नमस्कार मित्र, जय श्रीराम. मी महालक्ष्मी ऑटोचा ओनर विनायक कत्रे. आज आपण पाहणार आहोत रेनॉल्ट क्विड. या गाडीमध्ये आपण सीएनजी फिटमेंट घेणार आहोत. या गाडीमध्ये आपण फिटमेंट केलं होतं HR-OBD2 या कंपनीचं किट आपण फिटमेंट केलेलं आहे. हा आहे याचा फिलिंग वॉल. इथे फिटमेंट केलेला आहे आपण डबल स्टेज हाय प्रेशर रिड्युसर. रिड्युसरलाच फिटमेंट झालेला आहे हा प्रेशर गेज. इथे फिटमेंट केलेला आहे आपण HR कंपनीचा OBD2 48 पिन ECU. क्विड गाडीला इंजेक्टर रेंज जे आहे आतमध्ये फिटिंग केलेली आहे. 3 सिलेंडर इंजिन आहे. या गाडीमध्ये आपण वायरिंग जे आहे ती सॉकेट टू सॉकेट केलेली आहे. कुठल्याही प्रकारची वायरिंग हार्नेस आपण कट केलेली नाहीये. स्विच कुठल्या पद्धतीमध्ये फिटिंग झालेला आहे ते पाहणार आहोत आपण. ही गाडी आता पेट्रोलवरती स्टार्ट झालेली आहे. ब्लू इंडिकेशन दाखवल्यानंतर गाडी सीएनजी वरती ही कन्वर्ट झालेली आहे. हे आहे याचं लेवल इंडिकेशन. गाडी आपल्याला मॅन्युअली पेट्रोलवरती शिफ्ट करायची आहे. ही गाडी पेट्रोलवरती शिफ्ट झाली आहे. पुन्हा आपण गाडी गॅसवरती शिफ्ट करून पाहणार आहोत. ही गाडी गॅसवरती शिफ्ट झाली. या गाडीला आपल्याला फिटमेंट करून आता ही गाडी सीएनजी वरती एक 6 ते 7 हजार किलोमीटर चाललेली आहे. बॅक साइड फिटिंग आहे आपण पाहणार आहोत. सिलेंडर कुठल्या पद्धतीमध्ये फिटिंग झालेला आहे. या गाडीमध्ये आपण फिटमेंट केलेला आहे 14 kg 65 लिटर सिलेंडर. हॅचबॅक असल्यामुळे या गाडीला कुठल्याही प्रकारचा बूट स्पेस हा शिल्लक राहत नाहीये. तर आता आपण कस्टमरला हे विचारणार आहोत की त्यांचा आतापर्यंतचा एक्सपिरियन्स काय राहिलेला आहे. राऊत, तर आपण आता दिली गाडीला फिटमेंट करू. त्यांचा एक्सपिरियन्स काय आहे. जून 2021 आपण दीड वर्ष माझी गाडी जास्तीत घाटातून पण चालते. कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम आजपर्यंत आलेला नाही. आणि ॲव्हरेजला सुद्धा गाडी पर्यंत ॲव्हरेज गाडी 30 किलोमीटर हायवेला सिटीमध्ये फास्ट होत नाहीये. आणि खाली गेलं तर सीएनजी वाल्याला पकडले जातं. पकडीचा घाट जो आहे त्या घाटात सुद्धा काही प्रॉब्लेम येत नाही. सीएनजी वर गाडी अगदी सेकंडलाच वरती येते. आणि भर पावसात सुद्धा काही प्रॉब्लेम झाले ना नाही. तुम्हाला पाऊस आपल्याला आता दिल्ली मध्ये झाले बस काही प्रकारचा प्रॉब्लेम काही धन्यवाद. हा होता कस्टमर. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.